परवा की नाही गंमतच झाली बरं का. मी 4:30ला अशी बसले होते, तेवढ्यात फोन वाजला. तिकडनं फोन घेतल्यानंतर पलीकडच्या बाजूने एका लहान मुलाचा आवाज आला. म्हणे अनुराधा आजी का? म्हटलं हो, कोण बोलतंय? मग त्याने त्याचं नाव सांगितलं की मी शशांक बोलतोय आणि आजी तुझ्याबद्दल मला तुला एक जरा गोष्ट सांगायची. म्हटलं काय रे बाबा, काय झालं? म्हणजे मी आपलं त्याच्याशी छान बोलत होते. तो म्हणाला आजी तू नेहमी इतके छान छान पदार्थ दाखवते आणि आई करते आणि मी खातो सुद्धा, पण कधीतरी आम्हाला आवडेल असे पदार्थ दाखव ना. एकदा पिझ्झा दाखव, पास्ता दाखव, तेही पदार्थ आवडतात. महिन्यातनं एकदा आईने केला तरी चालेल, पण प्लीज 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 अगदी 10 वेळा प्लीज म्हणत त्याने मला सांगितलं की एकदा तरी तो पदार्थ करून दाखव. शशांक हा सांगलीहून बोलत होता. आज आपण शशांकने खास फरमाईश केलेला व्हाईट सॉसमधला पास्ता करणार आहोत. अतिशय करायला सोपा आहे, मुलांना आवडणार आहे. मुलं कशाला, मला सुद्धा खूप आवडतो. एखाद्या वेळेला करायला काहीच हरकत नाही. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि पटकन व्हाईट सॉस कसा करतात आणि व्हाईट सॉसमधला पास्ता कसा करतात ते आपण बघूयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात. आता आज आपण व्हाईट सॉस पास्ता करणार आहोत ना, तो मायक्रोनी म्हणून जो पास्ता मिळतो त्याचं करणार आहेत बरं का. खरं म्हणजे ज्यावेळेला आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळेला पेनी पास्तापासून तो केलेला असतो, पण घरात आता हा एक होता पास्ता. मायक्रोनी छोटे असतात की नाही, त्यामुळे मुलांना ते खायला सोपे पडतात. त्यामुळे मी आता मायक्रोनी पास्ता घेतलेला आहे. पास्त्याचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, इतकी नावं आहेत वेगवेगळी. कधी आपल्याला वेळ मिळाला ना की मी ते सगळे सांगीन हं तुम्हाला. आणि मुख्य म्हणजे हा जो प्रकार तुम्हाला असे वेगवेगळे कॉन्टिनेंटल सुद्धा डिश जर हव्या असतील तर मला नक्की कळवा. म्हणजे पारंपरिक मी करू शकतेच, पण तशाच कॉन्टिनेंटल ज्या डिशेस असतात त्या सुद्धा मला करायला खूप आवडतात. त्याची चवही आवडते आणि त्याच्यावर ताव मारायला सुद्धा तेवढाच आवडतो. आता आपलं पाणी जे आपण उकळत ठेवलं होतं की नाही, त्याला छान उकळी आली आहे बरं का. नेहमी लक्षात ठेवायचं की कुठलाही पास्ता उकळत टाकताना पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. त्याच्यात थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पास्ताला त्या मिठाची चव येते. आणि तेलामुळे काय होतं, पास्ता एकमेकांना चिटकत नाही, कारण हा मैद्यापासून असतो. पण हल्ली बाजारात कणकेपासून म्हणजे गव्हाचा पास्ता सुद्धा मिळतो. एवढंच कशाला, हल्ली मिलेट सिअर आहे की नाही, त्याचे सुद्धा पास्ता मिळतात आणि ते माझ्याकडे आहेत. आता त्याच्यात आपण हा पास्ता घालूया. साधारण एका माणसाला 1 मूठ याप्रमाणे. आता दोघांकरता मी करणार आहे, त्यामुळे 2 मुठी मी याच्यात पास्ता घातला. एखादी मूठ थोडीशी जास्त ठेवायची, समजा लागली तर मग कमी पडायला नको. आता आपण ह्याला छान उकळी येऊ द्यात आणि आपला पास्ता आपण छान करून घेऊया. पास्ता उकळायला साधारण आपल्याला शिजायला 4-5 मिनिटं लागतात. पास्ता उकळतोय तोपर्यंत आपण व्हाईट सॉस करून घेऊया बरं का. त्याच्याकरता 2 चमचे बटर ह्याच्यात घातले. शूटिंग करताना नेहमी असा गोंधळ होतो बरं का, हे करू का ते करू, त्याच्यामध्ये ह्या अशा चुका होतात. आता लागली मी याच्यामध्ये कणिक घालणार आहे, कारण काय झालं, आपलं बटर जास्त लाल व्हायला लागलं. त्याच्यात मी जेवढं बटर घेतलं होतं तेवढीच मी कणिक घातली. आता काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यावेळेला तुम्ही घरी कराल त्यावेळेला पहिल्यांदा पातेलं तापत ठेवू नका बरं का, नाहीतर अशी माझी जशी फजिती झाली तशी तुमची होईल. आता कणिक घातल्यामुळे काय होणार आहे, आपली कणकेचा कच्चपणा जाऊस्तर तर आपल्याला परतून घ्यायचंच आहे. पण कणिक घातल्यामुळे काय होईल की थोडासा रंग आपल्या पास्ताचा बदलेल, परंतु ती मैद्याच्या ऐवजी कणिक केव्हाही चांगली. आणि कणिक सुद्धा चांगली खमंग या बटरमध्ये भाजली गेली पाहिजे, नाहीतर कणकेचा कच्चेपणा आपल्या सॉसमध्ये येतो. कणिक आपली चांगली भाजली गेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. व्हाईट सॉस करण्याचं एक प्रमाण आहे बरं का. 1 चमचा जर बटर घेतला तर त्याच्याकरता 1 चमचा मैदा आणि त्याच्याकरता अर्धी ते पाऊण वाटी दूध किंवा अर्धी ते पाऊण वाटी दूध आणि पाणी एकत्र करून घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता आपली कणिक छान भाजून झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. एकदम दूध घातलं, डायरेक्ट दूध घातलं तरी चालतं, पण मी थोडंसं आधी पाणी घालून घेणार. अगदी मुलं लहान असताना ज्यावेळेला मी पास्ता करत होते की नाही, तेव्हा मला वाटायचं एवढं बटर घालायचं, आणि मग मी काय करायची, कमी बटर घालायची आणि मग त्याच्यामध्ये मैदा परतायला सुरुवात करायची. पण त्याच्यामुळे काय व्हायचं माहिती आहे का, माझा जो मैदा असेल त्याच्या गाठी गाठीच व्हायच्या आणि मग ते काही कच्चा मैदा लागायचा, हे लागायचं. मग माझ्या लक्षात आलं की नाही, जे त्यांनी प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणात जर आपण घेतलं तर आपलं हे चांगलं होतं. आणि समजा त्यातनं तुम्हाला गाठी वाटल्या तर हँड मिक्सी आहे की नाही आपली, ती ह्याच्यात फिरवायची, म्हणजे मग आपला जो व्हाईट सॉस असतो तो अगदी एकजीव होतो. आता हे आपलं शिजायला आलं, लागली मी ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे. सतत हलवत राहिलं की त्याच्या गाठी विरघळून जातात. अगदी जर तुम्हाला वाटलं की नाही
हा रंग मुलं कदाचित खाणार नाही, तर मग एक चिमूटभर हळद टाकायची, म्हणजे मग त्याचा पिवळसर रंग येतो. तुम्हाला चालत असेल तर थोडासा पिवळा रंग घातला तरी सुद्धा चिमूटभर, अगदी कणभर, चिमूट सुद्धा नाही, कणभर किंवा पूर्वी नखभर म्हणायचे बरं का, नखभर घातला तरी सुद्धा चालतो. आपला पास्ता चांगला घट्ट झालाय. अगदी वाटलं तर थोडंसं हँड मिक्सी फिरवली तरी सुद्धा चालू शकते. कोणी हा गाळून सुद्धा घेतात बरं का, म्हणजे अगदी स्मूथ असं छान मऊसर हा सॉस तयार होतो. थोडंसं दूध, अगदी नुसता दुधातला केला पास्ता तरी सुद्धा चालू शकतो. चवीपुरतं मीठ, आता ह्याच्यामध्ये आपण साधारण एक अर्धी वाटी अमूल चीज आहे, आपलं नेहमीचं प्रोसेस चीज आहे बरं का, ते आपण किसून घालूयात. किसून घातल्यामुळे काय होतं, ते लवकर एकजीव होतं. चीज आणि आपला व्हाईट सॉस आहे तो चांगला एकजीव व्हायला पाहिजे, म्हणून आपण हँड मिक्सी त्याच्यामध्ये छान फिरवून घेऊयात, म्हणजे छान मऊसर अशी आपली पेस्ट तयार होईल. आता आपण पहिल्यांदा आपल्या कढईमध्ये अगदी थोडंसं असं बटर घालून घेऊया. अंदाजे 1 चमचा, अर्धा चमचा घातला असेल. आपलं बटर जे आपण लोणी घातले ते पातळ झाले, त्याच्यात आता आपण गाजर आणि मका घालूयात बरं का. हा मका जो आहे ना, हा आपण तसाच घातलाय, उकळून घातला तरी चालू शकतो. आता हे थोडंसं आपण परतून घेऊयात. आता गाजर आणि आपला कॉर्न चांगलं परतून झालं, त्याच्यात आपण थोडीशी सिमला मिरची घालूयात. आता याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ, नंतर हे आपले उकडून गार केलेले जे पास्ता आहेत ना ते घालूयात. पास्ता चांगले उकडले की मग नंतर ते लागली गार पाण्यात घालायचे, म्हणजे मग ते फार शिजत नाहीत, आणि मग त्यातलं लागली पाणी काढून ठेवायचं. हां, त्याच्यात खूप वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर आपले पास्ता खूप मऊ होतात. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालूयात. असे छान मोकळे झाले पाहिजेत, सळसळीत झाले ना की ते छान लागतात. तर हे थोडेसे आपण अलगद हाताने पास्ता आणि सगळ्या या भाज्या एकत्र करून घेऊयात. मीठ घातलेलंच त्या पास्त्यालाही आपली छान चव येईल. आता हा असा बाजारात पेपरिका मिळतो बरं का, म्हणजे जाड मिरचीची पावडर असते, ती थोडीशी घालूया. हा पास्ता मिक्स पण मिळतो, तोही तुम्हाला जर हवा असेल तर ह्याच्यात घातला थोडासा तरी चालू शकतो. आता ह्याच्यात आपण व्हाईट सॉस घालून घेऊया. गॅस लहान करूयात. पास्ता सगळा व्हाईट सॉसमध्ये छान एकत्र करून घेऊयात. आता आपण इंडियन लोक, म्हणजे आपण जे भारतीय लोक असतो की नाही, त्याला आपल्या पास्ता बरोबर जो म्हणजे जो कुठलाही पास्ता घ्या, पेनी पास्ता घ्या किंवा हा घ्या, त्याच्याबरोबर आपल्याला व्हाईट सॉस हा भरपूर लागतो, हो की नाही. परंतु जे इटालियन ज्या डिशेस असतात त्याच्यामध्ये त्या पास्ताच्या अगदी थोडंसं कळत नकळत अंगाबरोबर असा तो व्हाईट सॉस असतो. आता आणखीन थोडंसं आता छोटी छोटी उकळी आली की नाही, की आपण आता गॅस बंद करूयात, म्हणजे मग तो जो सॉस आहे तो आपला पास्तामध्ये चांगला आतपर्यंत शिरला जाईल. आता हा आपला पास्ता तयार झालाय, आपण तो सर्व करायला घेऊयात. आहे की नाही, मस्त झालाय की नाही व्हाईट सॉस मधला पास्ता. असा मस्त व्हाईट सॉस मधला पास्ता करायचा, मुलं खुश. एखाद्या वेळेला मुलांची आवड जपली पाहिजे ना आपण. आज जरी आपण विकत पास्ता आणलेला असेल तरी घरचे पदार्थ वापरून पौष्टिक पास्ता कसा करायचा आणि त्यापासून कशा छान छान रेसिपी करायच्या ते आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.